आज थोडस गोरवांचो धंदो असा तर काल रात्री तारीख किती काढले 24 रात्री रातच्या 2:45 वाघ गेलो आणि घरात एक बांधलेली माझी 2 पाडका ते पहिले एका पाडकाक जिता मारला खाल्ला खाऊन आपण गळ्यात घास मारून त्याला दिसता रागात बिन काढून त्याला मारला जिवंत मारला आणि दुसऱ्या पाडको असं दाखतो त्याका एक गळ्यात गड्डल दात सारखं दिसतं तुमका जायला बघू येतं गव्हर्नमेंटान येऊन पूण आमकां ह्या वाघाक लागून आता हांवें रावपाक ताका भंय दिसता माणसांक ताका आमकां रावपाक भंय दिसता अशें पयलीं कितें जाल्लें पहिले याच्या पहिले 2 पाडकां अशीच बांधली आमची पण आम्ही ते आपलं असेच रावलो सोडून दिला पण आता दिसान दीस वाढत हा म्हणून आता आम्ही तुमकां कळयता गव्हर्नमेंटाक की हाचेर काहीतरी ऍक्शन तुम्ही घेवची कोणी हेका खाल्लें जाल्यार हेका आम्ही वाघाक सारको राती बघला बॅटरी मारून सारको रातचे 2:45 24 तारखेक रातच्या 2:45 आम्ही येऊन मग आवाज येता म्हणून बाहेर सरा घरांसून बाहेर सरा आणि बघलो बॅटरी मारून बघलो जाल्यार वाघ आम्ही दोघे त्याका डबे वाजयले आणि एकदा हसून धावून आयलो आणि आम्ही 4 तासात बसलो आणि त्याच्या उपरांत आम्ही घरात निदान गेलो पण आता तो सोडू गोरांचा एक बरा असा गोरा खातोचा बरा आता आमका माणसांक रातचो तो खंय वयतलो एकदम भय जाल्लो असा तेव्हा मी गव्हर्नमेंटाकडे एक मागते विनंती करते गव्हर्नमेंटाक की आमच्या ह्या लोकांक तरी त्यांनी साल्वार करचो वाघापासून त्याच्या जातात तो बंदोबस्त करून काहीतरी त्याका उपाय करून त्याका धरचो वाघाक आणि हो घरात जे काही वस्तीन येता आमच्या वाड्यार त्याका उपाय करून धरचो अशी मी गव्हर्नमेंटाकडे विनंती करते गव्हर्नमेंटाक